नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट आली आहे. दरम्यान पुणे, मुंबईसह उपनगर, ठाणे तसेच कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकणात येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच पश्चिम पुणे जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आला आहे. परिसरातील नागरिकांना खबरदारीचे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात येत आहे. पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई या ठिकाणी रिपरिप पाऊस सुरू आहे. तर 3 आणि 4 आणि 5 जुलै रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात 5 जुलै रोजी मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या जिल्ह्यात हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. 3, 4 आणि 5 जुलै रोजी मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि उपनगरात मात्र येलो अलर्ट देण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.